कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकांक नमस्कार. खबर सांगता हरीश नाईक. आमदार सतीश सैल हेमकां पळोवन चिमुकल्या भुरग्यान तोंडी केली विनंती. कारवार. लग्नाच्या स्वागत समारंभात सहभागी झालेल्या आमदार सतीश सैल हेमकां पळोवन कडवडच्या चिमुकल्या भुरग्यान तोंडी विनंती केल्याची घटना घडली. घटनेची तपशील असं की पार्वती शंकर लग्नाच्या हॉलात आयोजित लग्नाच्या स्वागत समारंभात आमदार सतीश सैल हेमी सहभागी झाले. या वेळार कारवार तालुक्यातल्या कडवाड बोईवाडा वाठारातली चिमुकली भुरगी जेवणासाठी बशिल्ल्या आमदार सतीश सैल हेमचे लागीं आयली आणि आमचे कडेन खेळचेसाठी जागो आसा पण खेळाची साधनां नात. आमकां झोपाळो, घसरगुंडी आणि इतर खेळांची साधनां बसोवन दिल्यार रजेच्या दिवसाक आमकां खेळच्याक सोय जातली अशी तोंडी मागणी केली. भुरग्यान ह्या मनापासून केल्ल्या विनंतीक प्रतिसाद दिते आमदार सतीश सैल हेमी भुरग्याली मागणी पूर्ण करचे आश्वासन दिले. या वेळार उपस्थित आशिल्ल्या जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष आणि समाजसेवक माधव नायक हेमी भुरग्याच्या उलोवण्यान प्रभावित जावन आपूण बी मदत करता असे सांगले. या वेळार सान्वी उमाकांत भोवी, आरुष राहुल अजरेकर, सात्विक उमाकांत भोवी, त्रिशा अमरीश अंकोलेकर आणि श्रीदत्त दीपक केणीकर ही चिमुकली भुरगी उपस्थित आशिल्ली. गोकर्णात पर्यटकाली गर्दी, खासगी वाहनांची संख्या वाढली. कारवार. पंतप्रधान नरेंद्र मोदी हेमी इंधनाचो कमी वापर करचे आवाहन केले तरी गोकर्ण हिंगा पर्यटकाली मोठी गर्दी जाते असून बहुतांश पर्यटक खासगी आणि भाड्याच्या वाहनांतल्यान येते आसात. शुक्रारच्यान समुद्र किनारे, श्री महागणपती आणि श्री महाबळेश्वर मंदिर वाठारात मोठी गर्दी दिसून आयली. बसपेक्षा स्वतःच्या वाहनाचो वापर वाढिल्ल्यान वाहनतळ भरील असून रस्त्याच्या कडेक सुद्धा वाहन उभी केली आसात. चौडगेरी आणि देवरभावी हांच्या पेट्रोल पंपाचेर इंधन भरतीसाठी वाहनाचे रांगा लागिली. हर रोज हजारो लिटर पेट्रोल डिझेलची विक्री जाती आशिल्ल्याची माहिती मुखार येयली आसा. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या माजाळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येचे उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. आडाळी गावात उदकाची तीव्र टंचाई. जलजीवन मिशनचे काम पूर्ण झाला बी अर्ध गावाक उदक ना. कारवार. रामनगर ग्रामपंचायत वाठारातल्या आडाळी गावात सध्या तीव्र उदकाच्या समस्येचो सामनो ग्रामस्थांक करचो पडटा. जलजीवन मिशन योजनेअंतर्गत उदक पुरवठ्याचे योजनेचे काम पूर्ण झाल्याचो दावा केला तरी आज बी अर्ध गावच्या लोकांक नियमित उदकाचो पुरवठा जाते नाशिल्ल्यान ग्रामस्थांमध्ये संतापाचे वातावरण तयार झाले आसा. विशेषतः महिलांक उदकासाठी मोठी पायपीट करची पडते असून रोजच्या वापरासाठी आवश्यक उदक मेळचेसाठी मोठ्या अडचणीचो सामनो करचो पडटा. बऱ्याचपटी ग्रामपंचायतीकडे तक्रार करून सुद्धा समस्या कायम असल्याचे आरोप ग्रामस्थांनी केला. संबंधित अधिकाऱ्यान तात्काळ लक्ष घालून उदकाचो पुरवठो सुरळीत करतो नातर आंदोलन करतो इशारो गावच्या नागरिकांनी दिला. जलजीवन मिशन सारख्या महत्त्वाच्या योजनेचेर लाखो रुपये खर्च करून सुद्धा नागरिकांक मूलभूत सुविधा मिळते नाशिल्ल्यान प्रशासनाच्या कार्यपद्धतीचेर प्रश्नचिन्ह उपस्थित जाता. काय पाणी केन्नापासून ना तुमका? हे ते जलजीवन तुमका टाकी बांधून दिला आणि हे नळ दिला त्याच्यात पाणी ना. ह्या नळाने येतात ते केन्नासून बंद झाला? नळाचे पाणी आता 6 महिने वाटतं तरी वैर चढाच ना आला. वरती म्हटलं काय ह्या गल्लीक
तुम्ही मग कंप्लेंट बी करू ना पंचायतीकडे? पंचायतीत पासाळा जाऊन सांगले काय ऐकून नाही. बाई अर्ध्या गावात ते ह्याचे पाणी मिळतात टाकीचे. इकडे मिळता करे इकडे मिळा ना. भाकरी भाजू इसुगुळ घागर भरा ना एवढं पाणी सोडतं. तुम्ही गप कशी असा 6 महिने पाणी मिळाला? पाणी त्यांना सांगायला आम्ही कंप्लेंट 10 आणि 5-6 वेळा कंप्लेंट केली त्यांच्याकडे पंचायतीला आणि तो कॉन्ट्रॅक्टर येऊन बी गेला. मग पाणीच मिळत नाही आता परत सांगितलं त्यांना आम्ही 5-6 वेळा तरी सांगितलं. कोका बसवून गेले ते कधी काय चालू करते इकडे ऑइल बसवलेत खरं ते ऑइल किती 5 फूट खाली आहेत. ते पाणी सोडणारे काय ऑइल फिरवत नाही काय नाही पाणी सोडतात टाकीला खाली वाल पाणी सोडण्याकडे खाली कसं 5 फुटावर सोडणार आम्ही रस्त्यावर बसतो परत. आज सोडून ना त्यांच्याने उद्या सोडतं पाणीच आहे ना. रुक्मिणी ज्वेलर्स सदाशिवगड कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न साखरपुडो सण उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात. अधिक माहितीसाठी स्क्रीनाचेर दिलेल्या नंबराचेर संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.